अमनेर तालुक्यातील ताजा बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। सुलक्ष्मी सेवाभावी संस्था व मानुसके ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने औरंगाबाद येथे रक्तदान शिबिर व वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले। औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयामध्ये होत असलेला रक्ताचा मोठा तुटवडा लक्षात घेता या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। या रक्तदान शिबिरात बहुतांशी रुग्णांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले। आज या रक्तदान शिबिरामध्ये येऊन अतिशय आनंद झाला। आज भरकटलेली पिढी मोबाईलच्या नादाला लागून हे जे उपक्रम आहे त्यांच्याकडे त्यांचं लक्ष नाही। सुमित पंडित यांनी आपल्या मानुसके सलूनमध्ये जी लायब्ररी ओपन केली, ही लायब्ररी म्हणजे खरोखर काळाची आज गरज आहे। कारण तरुण हा भरकटलेला आहे मोबाईलच्या नादाला लागून, वाचन संस्कृती फार कमी झाली। आजच्या पिढीची वाटचाल पाहून सुमित पंडित यांनी जी लायब्ररी चालू केली, जे सामाजिक उपक्रम त्यांनी उभे केले, त्याच्याबद्दल त्याचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे। मी त्याचे धन्यवाद। मानुसकी ग्रुपतर्फे मानुसकी सलूनवर भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता। हे असे आगळेवेगळे कार्यक्रम हे सुमित पंडित या औरंगाबाद शहरामध्ये राबवित असतात, परंतु त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते काही ना काही सार्थ ठरलेलं असतं। आज या सलूनच्या दुकानामध्ये येऊन सलूनमध्ये बसणाऱ्यासाठी वाचनालयाचं या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे, ज्याने पुस्तकाने मस्तक सुधरतं हे यातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे। आणि त्यांनी आतापर्यंत समाजाचं मस्तक सुधारण्याचंच काम आतापर्यंत केलेलं आहे। या घाटी रुग्णालयातला एक अहलिया जो गरीब दुबळ्यांसाठी आपल्या घराच्या परपंचावरती तुळशी पात्र ठेवून सदैव त्यांच्या सेवेसाठी या घाटी रुग्णालयात ती सेवा पुरवतो, आणि आतापर्यंत त्यांनी असे रक्तदान शिबिर घेऊन घाटी रुग्णालयाला रक्त डोनेट करण्यासाठी लोकांना आणि त्यांच्या मित्रपरिवाराला मानुसकी ग्रुपला प्रवृत्त करून शेकडो बॅगे आजपर्यंत रक्ताच्या घाटी रुग्णालयाला त्यांनी मिळवून दिलेल्या आहेत। आणि त्यांच्या या उपक्रमाचा जळगाव जिल्हा, जालना, औरंगाबाद, नांदेड, परभणी, पुणे या प्रत्येक ठिकाणी मानुसकी ग्रुपचे सदस्य आता काम करीत आहेत। आणि त्यांनी आता जळगाव या ठिकाणी फार मोठा असा एक उपक्रम त्या ठिकाणी 26 जानेवारीला राबवला, त्याचे आपण सर्वांनी चित्रीकरण आज बघितलेलं आहे। टीव्हीवरती चॅनलवरती त्यांचा तो कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना बघायला मिळाला। एक साधा सर्वसाधारण कुटुंबातला एक व्यक्ती एवढा मोठा वेळ देऊन समाजाला सुधारण्याच्या प्रयत्नात राहतो, आणि आपण आपला थोडासा वेळ देऊन जर त्याला मदत करण्याचं आणि मदतीचा हात पुढं केला तर तो अजून चांगल्या पद्धतीने लोकांच्यासाठी उभा राहील। कारण त्याचा उदरनिर्वाह एक केस कातरण्याच्या दुकानावरती असतो, आणि त्याचा परिवार जोपासून त्यांनी लोकांसाठी वेळ देणं हा फार महत्त्वाचा विषय ठरतो। आपण आपल्या संसारात जाणं येणं सगळं चालू असताना, सर्व सुखी असताना आपण समाजाला वेळ देऊ शकत नाही। अशा या अवलेयाला आपण सर्वांनी थोडी थोडी मदत करून अजून त्याच्या हातून चांगली सेवा घडो, आणि त्यांच्याकडून अशीच समाजाची पूर्ण औरंगाबाद जिल्हा नाही पूर्ण आपले जेवढे महाराष्ट्रातील जिल्हे आहे त्या ठिकाणी सेवा घडो अशी शुभेच्छाही मी त्यांना यावेळी देतो। अतिशय मर्यादित जागा उपलब्ध असते, परंतु त्या मर्यादित जागेचा आपण जर इनोव्हेटिव्ह पद्धतीने जर उपयोग केला तर तो ती जागा कशा चांगल्या प्रकारे उपयोगात येते त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे त्यांनी या ठिकाणी जी सुरू केलेली लायब्ररी आहे, ज्यावेळेला त्यांच्याकडे कस्टमर केस कर्तनसाठी येतात त्यावेळेला त्यांना समजा नंबर येईपर्यंत थांबावं लागतं, तर तोही त्यांचा वेळ वाया जाऊ नये आणि त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं त्यांचं समाज प्रबोधन व्हावं किंवा त्यांचं या त्यांना नवीन काहीतरी शिकण्यासाठी मिळावं, वाचण्यासाठी मिळावं, त्यासाठी यांनी या ठिकाणी पंडितने
वेगवेगळ्या विषयाचे सर्वसमावेशक असे छोटे छोटे जरी असतील तरी परंतु त्यातून जे मिळणारं ज्ञान आहे हे अतिशय महत्त्वाचे असे त्यांनी हा जो इनोव्हेटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे तो खरोखर वाखाणण्याजोगा आणि समाजाला उपयोगी येणार असा आहे। तर त्यासाठी मी त्यांना व्यक्तिशः धन्यवाद देतो आणि त्यांच्या या अभिनव कार्यक्रमास शुभेच्छा देतो। धन्यवाद। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।